आज आपण डब रोटी बघतो आहोत. डब रोटी म्हणजे काय? आता रस्त्यावरती ना मसाला पाव वगैरे मिळतं, पण ते आत्ता आले. आमच्या लहानपणी डब रोटी होती. ती पण आमचा बालमित्र सुनील चव्हाण, फेमस ट्रेकर आहे तो. बरेच जण त्याला ओळखत असतील. तो ही रेसिपी आहे ना, ट्रेकिंगला जाताना डोंगरामध्ये पाव आणि हे कांदे वगैरे तर असायचेच, ते कापून वगैरे असं चूल पेटून वगैरे बनवायचे. त्याला नाव त्यांनी ठेवलं होतं त्यावेळी डबरोटी असं. मग तो आम्ही जेव्हा एकत्र असायचो, खेळायचो लहानपणी वगैरे, तेव्हा मग खाण्याची इच्छा तर त्यावेळी भरपूर व्हायची. मग काय बनवायचं? मग पावापुरते पैसे असायचे त्यावेळी, तर खूपच स्वस्त. मला वाटतं 6 पाव मला वाटतं 50 पैशात वगैरे येत होते. मला थोडंसं आठवतं, एवढं आठवत नाही, पण मग 1 पाव 5 रुपये वगैरे होता समथिंग. सॉरी 5 पैसे. 1 पाव 5 पैसे किंवा 10 पैसे. मग ते स्वस्त पडायचं. कांदे आणि टोमॅटो घरातच असायचं, ते घ्यायचं. प्रत्येकाच्या घरातल्याने आपापला आणायचं. 1 पाव तरी नक्कीच मिळायचा आणि अप्रतिम लागायची ती चव अशी की विचारू नका. आणि सगळे मिळून आम्ही ते बनवायचो. म्हणजे बालपणीची आठवण आहे ही डब रोटी. आणि त्यावेळी असं होतं ना की तुझ्याकडे पैसे नाहीत, माझ्याकडे, चला आणूया. मग माझ्या घरात कांदे आहेत, तुझ्या घरात टोमॅटो, असं करून आणून मग ते एखाद्याच्या घरात ते बनवलं जायचं. मोस्टली ते आमच्या घरीच बनवलं जायचं, कारण आमच्या आईला आवड होती, त्यामुळे आई आमची परमिशन द्यायची ते सगळं बनवायला. आणि आमच्याकडे गॅस होता त्यावेळी, बाकी कोणाकडे गॅस नव्हता, स्टोव होते. तर आता त्याच्यासाठी कांदा निश्चित हे सगळं आहे ना कच्चं परतून घ्यायचं. टोमॅटो मला हिरवा, आता भरपूर महाग आहेत टोमॅटो, 100 रुपये किलो समथिंग. माझ्याकडे घरात होते हिरवे टोमॅटो, तेच घेतले. तर मी लालवाला घ्या, नसेल टोमॅटो घेऊ नका, नुसता कांदा पण चालतो. कोथिंबीर, कढीपत्ता आणि हिरव्या मिरच्या 2 घेतल्या, तिखट आवडीनुसार. त्याच्यानंतर मालवणी मसाला अर्धा चमचा घेणार आहोत आणि चाट मसाला. मालवणी मसाला आणि हे सगळं नेतात ट्रेकिंगला, त्यामुळे तो असतो. चाट मसाला ऑप्शनल आहे. आता ह्याच्यात तुम्हाला नवीन ट्विस्ट आणायचं असेल तर ऑरेगानो, आलं लसूण पेस्ट, चिली फ्लेक्स ते घालू शकता. चीज घालू शकता, मी पण घालणार आहे थोडं, पण त्यावेळी चीज वगैरे नव्हता, हे सिम्पल होतं. मी फक्त थोडंसं टेस्ट वाढवण्यासाठी चीज घालणार आहे. तर आता आपण रेसिपीकडे वळूया. आपला पॅन ओके, डन. पॅन चांगला तापला की 2 चमचे ऑइल. तर हे सगळं आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांदा, मिरची, कढीपत्ता, हिरवी मिरची, टोमॅटो पहिला टाकते, कारण का कच्चा टोमॅटो आहे ना, थोडा तो शिजवू दे, मग मी कांदा टाकणार. त्याच्यात टोमॅटोमध्ये आपल्याला मीठ घाल, म्हणजे तो शिजतो छान आणि चव चांगली येते. त्याचा लाल तिखट घाला, धना जिरा पावडर, पण ट्रेकिंगला एवढं सगळं नसतं. अर्धा चमचा. हिरव्या मिरच्या तिखट घातल्या त्यामुळे त्याचा अंदाज घेऊनच घाला. पाव चमचा चाट मसाला, कांदे आपले, छान परतून घेऊया. कोथिंबीर, थोडं तेल टाकू. ड्राय चांगलं परतून घ्यायचं. तर 2 ते 3 मिनिटं त्याला छान
परतून घ्यायचा आणि नंतर आपण डबरोटी बनवायला घेणार. तोपर्यंत आपले पाव कट करायला घेऊया. मधून आहे ना पाव कट करून घ्या. असे सगळे आपण पहिले ओपन करून घेऊया आणि मग भरून घ्यायचे आणि मग तव्यामध्ये दोन्ही बाजूने थोडं थोडं तेल टाकून शेकून घ्यायचे. पण ते शेकायचे कसे ती पण एक प्रकार आहे, ते दाखवते मी. तर पहिले मी सगळे पाव कापून घेते. आता आपण भरून घेऊया. तुमच्याकडे टोस्टर असेल ना तर टोस्टरमध्ये पण केलं तरी चालेल. टोस्ट तव्यावर, पण आम्ही त्यावेळी तव्यावर करायचो. टोस्टर वगैरे त्यावेळी काहीच नसायचं. तर मी तव्यावरच दाखवणार आहे. आम्ही जसं त्यावेळी करायचो तसं. आता ही भाजी तुमच्या कांदा आणि हे जे आहे ना हे तुमच्या आवडीनुसार, पण त्यावेळी असं थोडं थोडं भरलं जायचं म्हणून ती अशी स्पायसी बनवली जायची. आणि हे सगळं भरून त्याच्यावर मी चीज नव्हता त्यावेळी, मी ॲडिशनल थोडंसं माझ्याकडे आहे म्हणून ॲड करते. तर मी ऑरेगानो, चिली फ्लेक्स वगैरे बंद करून दोन्ही बाजूनी याला शेकून घ्यायचं. मी आता सगळे पहिले भरून घेते आणि नंतर कसे शेकायचे दाखवायचे. त्याची शेकायची पण एक मस्त पद्धत आहे. तोच पॅन आपण भाजी बनवलेल्या ठेवला, थोडं तेल घालायचं, दोन्ही बाजूने क्रिस्पी. कशी करायची ते दाखवते. तेल जरा तापू दे. पाव ठेवायचे, गॅस बारीकच ठेवायचा, मोठा नाही, कारण आपल्याला क्रिस्पी करायचे. त्याच्यामध्ये परफेक्ट आम्ही त्यावेळी जी बनवायचो ना ती पद्धत आहे. त्याच्यावर ताटली आणि ताटलीवर वजन आणि छान असं बारीक गॅसवर अगदी 3-4 मिनटं ही बाजू, एक बाजू, दुसरी बाजू 3-4 मिनटं एकदम बारीक गॅसवर कुरकुरीत होईपर्यंत त्याला आपल्याला मस्त शेकून घ्यायचं. आणि तेलच्या ऐवजी तुम्हाला अमूल बटर वापरायचं असेल तर बटर वापरू शकता. पण त्यावेळी तेलच होतं, बटरही नसायचं. त्यामुळे मी पक्क त्यावेळची पद्धत, फक्त चीज ॲड केलं, बाकी काही नाही. चेक करूया. क्रिस्पी. गॅस एकदम बारीक ठेवलाय. बघा क्रिस्पी. अजून हवं तर अजून क्रिस्पी करू शकता, पण छान असं क्रिस्पी झालं पाहिजे. थोडंसं ऑइल. परत 2 ते 3 मिनटं दोन्ही बाजू आपल्या शेकून झाल्या. आम्ही त्यावेळी नुसतंच खायचो, सॉसही नसायचं. तुम्ही नुसतं पण छानच लागतं, पण नाही नुसतं चांगलंच लागतं. पण मुलांना सॉस आवडत असेल तर सॉस द्या आणि चहा किंवा कॉफीवर त्याचा आस्वाद घ्या. आता आपली दुसरी बाजू पण शेकून होते. दोन्ही बाजूने क्रिस्पी झाले की बघूया. असं क्रिस्पी आणि कडक कुरकुरीत डबरोटी आपली तयार आहे. गरमागरम पावसामध्ये चहा किंवा कॉफी बरोबर आस्वाद घ्या.